मांद्रे मतदारसंघाची महिला मोर्चाची अध्यक्ष दीपा तळकर। तर काल आमचे स्थापना दिवस साजरो केलो, आम्ही बरो मोठो उत्साहान साजरो केलो आणि आमकां जे काम दिले भारतीय जनता पार्टी पक्षान त्या पद्धतीन आम्ही आमचे माननीय आमचे दयानंदजी सोपटे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही आता 6 ते 14 या तारखे भितर हे सगळे काम आम्ही करतली। काल आम्ही आमच्या मांद्रे मतदारसंघानच तळी साफ केली आणि बऱ्या पद्धतीन सगळे कार्यकर्ते जमून महिला सुद्धा जमून ते काम आम्ही पूर्ण केले। तसेच आज आमच्या हरमल गावान फिश मार्केटाकडे जे आम्ही प्लास्टिक आणि बरोच कोयर हांगा जमलेलो आसलो तो त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळे कंप्लीट केले। तसे गावागावान हे सगळे काम करपाचे आम्ही येवजिला आसा, तर त्यांचे हे सगळ्यांचे सहकार्य घेऊन आम्ही ते काम करतले। मी उत्तम रमेश कोकरे, मांद्रे मतदारसंघ मंडळ अध्यक्ष भारतीय जनता पार्टी। 6 एप्रिल हो दीस स्थापना दिन भारतीय जनता पार्टी आणि त्याच्या निमित्तान गोवा राज्य यांच्यानी आयोजित केलेले उपक्रम 6 एप्रिल ते 14 एप्रिल असे उपक्रम आमकां राबोवन दिल्लेले आसत आणि त्या उपक्रमाच्या निमित्तान मांद्रे मतदारसंघ दयानंद भाई सोपटे यांच्या नेतृत्वा सकल आमचे सगळे मंडळाचे कार्यकर्ते, सगळे प्रमुख कार्यकर्ते, सगळे वरिष्ठ कार्यकर्ते यांच्या सहकार्यान आज म्हणजे आम्ही काल सुरू केले आमचे कार्यक्रम। काल ऑफिसात आम्ही एक कार्यक्रम केलो आमचो आणि मग तिचे उपरांत आम्ही एक वॉटर बॉडी क्लिनिंग केले आसकावड्या पडटा एक देसाई घराच्या जवळ झाड। त्याच्यानंतर आज सकाळी आम्ही सुरू केले हे फिश मार्केट हरमल, आता हे चालू आहात। त्याच्यानंतर मग आमची एक धाकटीशी मोर्चा जातली ती हरमलपर्यंत। भारतीय जनता पार्टी याची स्थापना 1980 या साला झाली। त्याच्यानंतर प्रत्येक वर्षात प्रत्येक राज्याने भारतीय जनता पक्षाची स्थापना दिस आम्ही मनयतात। या पद्धतीने काल आम्ही मांद्रे मतदारसंघाने याची बऱ्यापैकी कार्यक्रम राबवून हे स्थापना दिवस मनयलो आणि हे मनयता असताना आमचे एक कार्यकर्ते म्हणजे मंडळाचे सगळे मंडळाचे अध्यक्ष असो, जनरल सेक्रेटरी असो, उपाध्यक्ष असो, महिला मोर्चाचे अध्यक्ष असो, बाकी सगळे भारतीय जनता पक्षाचे मांद्रे मतदारसंघातले कार्यकर्ते यांच्यानी जमून काल त्यात सुरू केलो कार्यक्रम। आज आम्ही परत हरमल काल आम्ही असले मांद्रे गावान, आज हरमल गावान जे तुम्ही पळयतात हे हरमल गावची फिश मार्केट म्हणजे मासळी मार्केट याची आम्ही आज साफसफाई केली। बरें दिसता की ह्या भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनापासून जसे की 6 ते 14 पर्यंत आम्ही हे कार्यक्रम वेगवेगळ्या गावांनी राबवून घेतले। तितून वेगवेगळे कार्यक्रम असतात, काहीतरी बुथाचे कमिटीचे अध्यक्ष या मिटींग सभा असतली, त्याचबरोबर लाभार्थी जे असतात भारतीय जनता पार्टीने राबवलेल्या वेगवेगळ्या योजना ज्या असतात त्या योजनेचे जे लाभार्थी आहात त्यांना आम्ही वचून भेटले। त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी गावांनी रॅली काढतले, म्हणजे एक वेगवेगळ्या पद्धतीने हो स्थापना दीस आम्ही मनयतले। आणि म्हाका सांगपाक उमेद दिसता की कार्यकर्ते आपल्या जोशान भायर सरतात, बऱ्यापैकी कामही करतात आणि दाखवून दिता ह्या मांद्रे मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची ताकद दिसान दीस वाढत। हांव माझ्या कार्यकर्त्याच्या वतीन म्हणजे तुमचे आभार मानता, कारण इतक्या खातीर कारण कार्यक्रम जाता त्याची पब्लिसिटी करप गरजेची असते, काहीतरी सोशल मिडियाचेर आम्ही घालतात, पण त्यांच्या वतीन तुमकां विनंती करता की हेचे फुडें जे कार्यक्रम जातले तुम्ही येवचे आणि आमकां ह्या कार्यक्रमाची म्हणजे ज्या प्रसार माध्यमातून तुम्ही आमकां तिची म्हणजे प्रसिद्धी मिळवून दिवची। हेचे व्यतिरिक्त सांगपाचें म्हटलें आज सबंद गोंयभर वेगवेगळ्या मतदारसंघात वेगवेगळ्या म्हणजे भारतीय जनता पक्षाचे नेते कदाचित त्या मतदारसंघातले असलेले आमचे मंत्री असो, आमदार असो, प्रमुख कार्यकर्ते असो, गोंय राज्याचे आमचे आदरणीय मुख्यमंत्री असो, हे म्हाका आज पळयता आसतना कळ्ळें की बऱ्यापैकी वेगवेगळ्या मतदारसंघात कार्यक्रम घडयत आसात।